वेलकम टू माय चैनल कीर्ति स्मार्ट किचन। आज आपण फिरनी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग ही फिरनी कशी बनवायची ते बघूया। ही फिरनी बनवण्यासाठी मी एक जाडबुडाची कढई घेतली आणि या जाडबुडाच्या कढईमध्ये 1/2 लिटर इतकं दूध घेतलं। गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि या दुधाला उकळून घ्यायचं। तर बघा आता या दुधाला उकळी यायला लागलेली आहे। साधारणतः 1 ते 2 उकळ्या या दुधाला काढून घ्यायच्या। हे दूध उकळल्यानंतर स्पॅचुलाच्या सहाय्याने या दुधाला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं। गॅस मंद आचेवर करायचा आणि या दुधाला मंद आचेवर उकळून घ्यायचं। आता इथे मी 2 टेबलस्पून इतके बासमती तांदूळ घेतले, 2 स्वच्छ धुवून घेतले आणि 1/2 तास पाण्यात भिजत घातले। हे बासमती तांदूळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन पाण्याबरोबरच मिक्सरला लावून घ्यायचे आहे आणि याची दाटसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता हे दाटसर अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे। अशा प्रकारे दाटसर याची पेस्ट तयार करून घ्यायची। ही तांदळाची पेस्ट या उकळून घेतलेल्या दुधात घालायची आणि दुधात घातल्यानंतर या पेस्टला या दुधामध्ये एकत्र करून घ्यायची। ही तांदळाची पेस्ट या दुधामध्ये एकत्र करून झालेली आहे। आता यात 10 ते 12 केशरचे धागे घालायचे आणि हे केशर एकत्र करून घ्यायचं। केशर एकत्र करून झाल्यानंतर या फिरनीला लो टू मीडियम फ्लेमवर साधारणतः 5 मिनिटे शिजवून घ्यायचं। आता यात घालायची साखर। तर इथे मी 1/2 वाटी इतकी साखर घातलेली आहे। साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता। ही साखर या फिरनीमध्ये एकत्र करून घ्यायची। तर बघा आता ही साखर एकत्र करून झालेली आहे आणि ही फिरनी ही दाटसर व्हायला लागलेली आहे। साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर या फिरनीला छान असा कलर आणि दाटसरपणा आलेला आहे। आता यात घालायची 1/2 टीस्पून इलायची पावडर आणि ही इलायची पावडरसुद्धा या फिरनीमध्ये एकत्र करून घ्यायची। आता 5 मिनिटं झालेले आहे आणि ही परफेक्ट अशी फिरनी तयार झालेली आहे। गॅस बंद करायचा आणि ही गरम गरम फिरनी सर्व करायची। अतिशय साधी अशी ही फिरनीची रेसिपी आहे आणि फेमस अशी ही डेझर्ट रेसिपी आहे। घरात पाहुणे आले असेल आणि स्वीट काय बनवावं सुचत नसेल तर मग ही झटपट तयार होणारी फिरनी बनवून बघा। आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच नवीन रेसिपी आल्यास सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल। लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।